आदी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज नवरात्रीचा 4था दिवस आहे. जय श्रीराम. मी प्रीतिया. हो सॉरी. अरे सॉरी. मी माईक बंद केलं, बघितलंच नाही. एक्स्ट्रीमली सॉरी. गणेश पवार, आवाज नहीं आ रहा है. गणेश भैया, भैया सॉरी, मैंने माइक बंद करके रखा था तो इसलिए आवाज़ नहीं आई. एक्सट्रीमली सॉरी गणेश भैया. कोई बात नहीं. संदीप वंजारी, म्यूट केलेला का? हो, माझ्याने झाला म्यूट. आय एम सॉरी. सुनीता, आवाज येत नाही. हो सॉरी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी सर्वांना की मी तिथं बंद केलेला, माझ्या लक्षात नाही आलं ते बंद आहे तो. गणेश पवार, मराठी बोल. मराठी बोल. तुम्हीच इथं इथं बोललेलात ना, आवाज नाही आ रहा. मला वाटलं तुम्ही नॉन मराठी आहात, त्यामुळे मी हिंदीमध्ये बोलली. दादा, भैया नको, भैया नाही बोलत मी, दादा बोलते. सर्वात आवडता सर्वांचा शब्द जो एका बहिणीच्या हृदयाशी जोडलेला असतो तो म्हणजे दादा शब्द. त्यामुळे सॉरी गणेश दादा, एक्स्ट्रीमली सॉरी. सुनीता ताई, दादा बोला. हो सुनीता ताई, मी दादाच बोलते सर्वांना, कारण सर्वजण माझे दादाच आहेत. आणि बहीण भावाचं नातं हे खूप छान असतंय सगळ्या नात्यांपेक्षा. उत्तम इन्स्टिट्यूट, हाय उत्तम दादा, कसे आहात? से हाय. सूरज पवार, तुम्ही हसता लय भारी. थँक्यू सो मच दादा, सूरज दादा, थँक्यू सो मच. त्यानंतर सुभाष निकुंभ, हाय सुभाष दादा, नमस्कार.
वेअर आर यू फ्रॉम? आय एम फ्रॉम महाराष्ट्र. मी महाराष्ट्राची आहे उत्तम दादा. त्यानंतर राजे कन्हैया राजे पवार. जयोस्तुते हिंदू राष्ट्र. जयोस्तुते हिंदू राष्ट्र कन्हैया राजे दादा. देविल बाबा, लाईक डन फॉर दॅट वॉल वॉच. थँक्यू. लकी, जय भीम ताई. लकी दादा, जय भीम दादा. जय भीम. उत्तम चव्हाण, हाय ताई. हाय दादा. उत्तम दादा, कसे आहात? अनिल भिवसाने, कशी आहेस? जेवण झालं का? स्माइल प्लीज. हो दादा, जेवण झालं म्हणजे बनवून झालंय, जेवायचं आहे. हा लाईव्ह संपला की आम्ही जेवणार आहोत. जेवण बनवून झालंय, फक्त एक स्वीट डिश आहे करायची, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवणार कशी ती, त्याच्या आधी थोड्याशा गप्पा मारूया. सुभाष निकुंभ, नमस्कार ताई. सुभाष दादा नमस्कार. उत्तम इंस्टीट्यूट, आई एम फ्रॉम आसाम. ओके, यू फ्रॉम आसाम. वाओ, हम नागालैंड में रहकर आए हैं भैया. बहुत अच्छा है नागालैंड, आसाम बहुत अच्छा. शिलोंग भी घूम के आ गए हैं. सॉरी. कुलराम जाधव, हाय. कुलराम दादा नमस्कार. ऋतिक पाष्टे, ऋतिक दादा नमस्कार. अमर सोनावणे, हाय अमर दादा नमस्कार. ओमकार आठवले, 6 नंबर लाईक. ओके दादा, थँक्यू ओमकार दादा. त्यानंतर अमर सोनावणे, जेवण झालं का नाही ताई तुमचं? दादा तेच, मी जेवण बनवलंय. मटकीची आमटी बनवली आहे, भात बनवला आहे आणि खीर बनवायची आहे आणि भाजी बनवली आहे. तर आता खीर बनवायची आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकून कशी खीर बनते हे तुम्हाला दाखवणार आहे. उत्तम इंस्टीट्यूट, आई डोंट नो युअर लैंग्वेज. उत्तम भैया, मेरी लैंग्वेज मराठी है. आई एम फ्रॉम महाराष्ट्र, इसलिए मैं मराठी में लैंग्वेज, मेरा चैनल ही मराठी ही है, इसलिए मैं मतलब बात ही लैंग्वेज ही मेरी मराठी में कर रही हूँ. सो सॉरी भैया. ओमकार आठवले, बाय बाय. का दादा, का बाय बाय करताय बोला. सुप्स पहाड़ी, हाय डिअर, कैसी हो? गणेश पवार, तुमचं नाव काय आहे? माझं नाव प्रीतिया आहे. नमस्कार घोडेकर, घोडेकर, मंगल घोडेकर, सॉरी. नमस्कार मंगलताई, कशा आहात? काल तुम्ही मला काय बोललात ते कळलं नाही. सबस्क्राईब नाही केलं म्हणजे काय मला सांगायचं आहे ते मला नाही कळलं. आता तुम्ही सांगू शकता इथं. मंगल घोडेकर लाईक केलं, थँक्यू मंगलताई. अनिल भिवसाने, ओके. सर्वांना कडक निळा भडक क्रांतिकारक जय भीम. ताई तुम्ही कुठून बोलत आहात? जय भीम दादा, अनिल दादा. आम्ही कोकणातून बोलतोय. मुकेश 358, कुठून ताई? आम्ही महाराष्ट्रातून बोलतोय, कोकणातून. हाय मुकेश दादा, मैं भी थी साथ में. हाँ, ये सुप्रिया दीदी, सुप्स पहाड़ी, इनका भी यूट्यूब चैनल है.
तो यांचं पण यूट्यूब चॅनल आहे सुप्स पहाडी, तर त्यांना पण तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि ह्या पण आसामला माझ्या नागालँडमध्ये सोबत होत्या ह्या दिदी. मंगल कुठून? आता आम्ही जम्मूला आहोत. मंगल गोडेकर, ताई लाईव्ह चालू असताना रेसिपी नका बनवू ताई, गप्पा मारत जावा. ओके, पण मला रेसिपी पण बनवायला आवडतं. तुमच्या बोलता बोलता माझी ही रेसिपी पण होते. पण ठीक आहे, मी आज तुमच्याशी गप्पा मारते. आज रेसिपी नाही बनवत, म्हणजे दाखवत नाही तुम्हाला, मी बनवणं चालू ठेवते. कारण मुलांना जेवण पण वाढवायचं आहे, जेवण द्यायचं आहे, उशीर होणार आहे, त्यांना ट्युशनला पण जायचं आहे, त्यामुळे. तर थँक्यू मंगलताई, मला एक काय म्हणतात ती टिप्स दिल्याबद्दल. तर बालाजी बिग बॅग कॉमेडी किंग, ताई कोणता जिल्हा आहे तुमचा? सिंधुदुर्ग जिल्हा आहे आमचा. तर हां, गणेश करांडे, गणेश दादा नमस्कार. नागालैंड, अरुणाचल, शिलोंग इज नियर माई स्टेट. यस यस यस, आपके नागालैंड में भी घूम कर आ गए, शिलोंग में भी घूम कर आ गए. बहुत अच्छी जगह है जहाँ मन की शांति मिलती है, सच में. चेरापूंजी, और हमारा महाराष्ट्र में जो सिंधुदुर्ग जिले में पड़ता है वो आंबोली. हम हमारे आंबोली को भी चेरापूंजी कहते हैं. तो वो भी मुझे बहुत अच्छी लगी. सेवन सिस्टर फॉल भी देखा है हमने. अनिल भिसवणे, मंगलताई पण आली का लाईव्हला? हो दादा, मंगलताई पण आली आहेत लाईव्हला. प्रवन मिमरोत, जय श्रीराम. जय श्रीराम दादा. अनिल दादा नमस्कार. मंगलताई तुम्हाला नमस्कार बोलतायत. पवन निमरोत लाईक. अनिल भिवसाने, मंगलताई नमस्कार. अनिल भिसवणे, मंगलताई जेवण झालं का असं विचारतायत तुम्हाला. तर मंगलताई पण बोलतायत, हो अनिल दादा माझं जेवण झालं, तुमचं झालं का? छान छान छान. बाप्पा घाडगे, हाय मग बाप्पा दादा. मंगलताई तब्येत कशी आहे? मंगलताई तुमची तब्येत बरी नव्हती का? सुभाष देशपांडे, कुठून बोलत? आम्ही महाराष्ट्रातून बोलतोय. ओंकार आठवले, ताई कामावर आहे मी, रिक्षा चालक आहे, सवारी मिळाली की बाहेर जात असतो, सॉरी बरं का. काही नाही दादा, काम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण काम करतो तेव्हाच आपण आपल्या म्हणजे कुटुंबाचं पोट भरू शकतो. तर तुम्ही खूप छान काम करताय, असेच करत राहा. आणि तुम्हाला माझ्या आणि माझ्या कुटुंबाकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या कामात तुम्ही प्रगती करा. धन्यवाद दादा. ओंकार आठवले दादा, धन्यवाद. आणि सॉरी बोलायचं नाही, असं नको बोलू, खूप वाईट वाटतं असं कोणी सॉरी बोललं की. मंगल घोडकेकर, दादा मी मस्त मजेत आहे, तुम्ही कसे आहात? भुशू गायकवाड, रामकृष्ण रेड्डी, लाईक डन. सुप्रिया दीदी थँक्यू. आपण काय काम करता? रोज फ्रुस्ट. मी तसं म्हणजे जॉबला वगैरे नाही आहे, मी हाऊसवाईफ आहे. मुलं लहान आहेत त्यामुळे सध्या घरातूनच सगळं चाललंय. मंगलताई, अनिल दादा विचारता, मंगलताई आताच ऑफिसवरून आलो. ठीक आहे दादा. MX गेमर, काकी तुम्ही कोकणातले? मी पण. अरे वा, तुम्ही पण कोकणातले? वाव, कोकणातली माणसं भेटली काय खूप भारी वाटतं है ना. कोकणातली माणसं भेटली की खूप भारी वाटतं. आणि अदर भेटली की पण बरं वाटतं, कोकणाबद्दल काहीतरी सांगाक भेटता. आणि त्यांच्या स्टेटमधला पण ऐकाक बरा वाटतं, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातला, कुठून सांगलीतली असतात, कोण कोल्हापुरातली, त्यामुळे. मंगलताई, अहो ताई मी म्हटलं तुम्हाला मी सबस्क्राईब केलं आहे, रिटर्न करा. ओके, मी पण तुम्हाला करते रिटर्न. संकेत सुतार, IPS पोलीस कोल्हापूर. हॅलो दीदी. संकेत सुतार दादा नमस्कार.
हे बघा कोल्हापूरमधून आहेत असं वाटतंय हे दादा. भूषण गायकवाड, नमस्कार भूषण दादा. इस इट्स स्टायलिश बॉय, हाय. आणि मी तर सांगू इच्छिते की माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमचा सपोर्ट भेटेल, कारण माझं पण चॅनल नवीनच आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा मला सपोर्ट कराल तेव्हाच माझी कुठेतरी चॅनलची ग्रोथ होईल. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. पायल चेलावडा, हाय पायल, कैसे हो? स्टायलिश बॉय, हाय, हॅलो. अनिल बिहुसाने, मंगलताई तुम्ही कधी येणार आहात लाईव्हला? अनिल दादा विचारतायत. तर मंगलताई लवकर या तुम्ही लाईव्हला. इज स्टायलिश बॉय, हाय. दत्ता भांड सॉरी, हाय दत्ता दादा. पायल, हाय. संकेत सुतार बोले, हॅलो दीदी, हॅलो भैया. मंगलताई 2:30 वाजता लाईव्ह येणार आहेत. त्यानंतर दत्ता हाय दादा. सुप्रिया दीदी, सुप्स पहाड़ी, खाना बन गया? हाँ बना है, खीर बनानी है लेकिन अभी कमेंट पढ़ रही हूँ. MX गेमर, हाय MX गेमर. सिसारा कुमार, वेर आर यू फ्रॉम? आई एम फ्रॉम महाराष्ट्र. दत्ता हाय. दीपक नावरे, कुठून आहात मॅडम तुम्ही? तर आम्ही महाराष्ट्रातून आहोत. आम्ही महाराष्ट्रातून आहोत. मंगलताई येईल मी थोडा वेळ तुमच्या लाईव्हला. मनीषाताईला पण बोललो नाही, भरपूर दिवस झाले. ओके. जीवेन भोपरा, उत्तराखंड घुमा. ओ अच्छे अच्छे, घुमो घुमो भैया, सब जगह घुमो. मंगल बरोबर आहे अनिल दादा. गायकवाड रामजी, ताई आदरणीय नमस्कार, पहिल्यांदा लावीला आहे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. जय हिंद भैया. संदीप चव्हाण, हाय संदीप दादा. महबूब डारगा, दीदी आप कहाँ से? आई एम फ्रॉम महाराष्ट्र भैया. भूषण राजपूत, तू कुठून आहेस ताई? मी महाराष्ट्रातून आहे, कोकणातून. सिसरा कुमार, हाय. रमेश पात्रे, रामकृष्ण हरी दादा, रमेश दादा. मंगेश भट, वेर आर यू फ्रॉम? आय एम फ्रॉम महाराष्ट्र, कोकण. थँक्यू ताई, भावना समजून घेतल्याबद्दल. काय नाही दादा, काम महत्त्वाचं असतं, सर्वांनाच काम महत्त्वाचं आहे. पहिलं काम, तुम्ही तुमचं काम करा. धन्यवाद. मंगेश भट, हॅप्पी नवरात्री मॅम, जय माता दी. हॅप्पी नवरात्री दादा, मंगेश दादा. आलो मी परत, थँक्यू. ट्रॅक्टर लवर, नमस्कार दादा. जय भीम, जय संविधान, जय भीम. महबूब डगरा, आप कहाँ से? मैं महाराष्ट्र से हूँ. स्वप्नील शिंदे, हाय स्वप्नील दादा. अनिल भिवसाने, मंगलताई जातो मी, बाय बाय. अनिल दादा तुम्हाला बाय बाय करतायत मंगलताई. दीपक ननावरे, कुठून आहात? महाराष्ट्रामधून, कोकणातून. हर हर महादेव. अमरेश पटेल. अक्षय, महाराष्ट्र. अनिल भिवसाने, या ताईची माझी जास्त ओळख नाही. हा दादा, मी नुकतंच म्हणजे हल्लीच लाईव्ह चालू केलं आहे, त्यामुळे माझी पण एवढी ओळख नाही आहे सगळ्यांशी, पण ओळख जर आपण करून घेतली तर ओळख होते. तर मी दादा कोकणातली आहे, महाराष्ट्रातून. तर माझं नुकतंच चॅनल ओपन झालं आहे, म्हणजे वर्षभर झालं, पण लाईव्ह नाही घेतलेलं, आताच मी सध्या चालू केलं आहे. तर माझ्या चॅनलवर
माझ्या चॅनलवर मी जिथं फिरते, म्हणजे आता मी जम्मूला आहे तर माझे इथले टुरिस्ट प्लेस दाखवते. मी कोकणात गेली तर तिथल्याच सणांची माहिती, म्हणजे सण असेल आता गणपतीचा होता तर मी गौरी गणपतीचे व्हिडिओ टाकलेले, शॉर्ट्स टाकलेले. तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली ओळख नक्की होईल. आणि परत माझं लाईव्ह असेल तेव्हा तुम्ही नक्की भेट द्या, ते जेणेकरून सबस्क्राईब करा, जेणेकरून आणि बेल ऐकन दाबा, त्यामुळे कसं तुम्हाला माझे नोटिफिकेशन येत राहतील. थँक्यू अनिल दादा. ताता ततायराम मसाळ, कुठून आहात तुम्ही? मी महाराष्ट्रातून आहे. तर अभिनाथ जाधव, मंगलताई बायपास. नमस्कार नमस्कार अमित दादा. महबूब डागरा, दीदी आपने मेरा कमेंट नहीं पढ़, क्या था आपका कमेंट? सबके आ रहे तो मैं मतलब चश्मा नहीं लगाया है, सॉरी, मैं थोड़ा सा चश्मा लेकर आती हूँ. भैया फिर से आप एक कमेंट करना जो कमेंट की थी. तो मल्हारी भावदे, हाय मल्हारी दादा. प्रवास शब्दांचा नमस्कार. गणेश गुजार, मेरे हस्बैंड काम पे गए हैं. स्वप्नील शिंदे, हाय स्वप्नील दादा. अभिनाथ जाधव, मंगलताई बाय बाय. तात्याराम मसाळ, महाराष्ट्रातून कुठून? कोकणातून दादा आम्ही. तर सागर उन्हावणे, काय चाललंय? काही नाही, गप्पा चालल्यात. गणेश गुजार नाही, गुजार नाही, नीट बोल ना. काय दादा, काय सांगणार अशा माणसांना? बेकार असतात ही माणसं, रिमूव्ह करून टाकायचं अशा आयुष्यातूनही आणि चॅटमधूनही. असली मला माणसं आवडत नाही, इग्नोर. असल्या माणसांना मी मेंटली भिकारी समजते, कारण ते विचारांनी एवढे भिकारी असतात की त्यांना कळत नाही काय बोलावं आणि काय नाही. पण तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून मी लाईव्ह येते आणि छान वाटतं लाईव्ह यायला, सर्वांशी बोलायला. तर सुरेखा आवले ऑफिशियल, हाय दीदी. हाय सुरेखा ताई, कशा आहात तुम्ही? मी एक मेंटल माणूस आहे. नमस्कार दादा, आलात का तुम्ही? गणेश मी आहे. क्रिश, हाय. तुमचंच चॅनल आहे का हे? गणेश मी आहे असं म्हणताय ते. जाऊ दे गणेश दादा, असल्या माणसांशी नाही बोलायचं. कधीतरी नीट बोलतात, कधी कधी एकदम नको ते बोलायचं. त्यामुळे अशा माणसांशी आपण नाही बोलायचं. दोन दोन चॅनल ठेवून असं एखाद्या वेळी चांगलं बोलायचं, एखाद्या वेळी निगेटिव्ह बोलायचं. अशा माणसांची फितरत असते. असली माणसं समाजाला काय म्हणतात ते, कलंक. एक प्रकारचा शब्द आहे हा, कलंक. पण तुमच्यासारखे माणसं आहेत म्हणून आम्ही आहोत, हे खूप बरं वाटतंय. कारण एखादा मराठी माणूस जर मराठीत माणसाला असं बोलत असेल तर त्याची मेंटॅलिटी किती आहे हे आपल्याला नक्की कळतंय. आणि अशा माणसांशी तानाजी, आणि थँक्यू अनिल दादा आणि प्रवास शब्दाचा तुम्ही मला सपोर्ट केल्याबद्दल. तानाजी वैद्य, सुनीताताई म्हणतात लातूरचं कोणीच नाही वाटतं. लातूरचं इथं कोणी आहे का? अरविंद गवारे, हाय अरविंद दादा. शिवा लोखंडे, हाय दीपक दादा. रमेश, हाय. अशोक महंत, हाय. सुमित शिर्के, कोकणामध्ये कोणता जिल्हा? सिंधुदुर्ग. बाळासाहेब केदारी सिंग,
डेमो. रामकृष्ण रमेश कुठून आहात? आपण कोकणातून. शिवा लोखंडे, रामकृष्ण हरी माऊली पंढरपूर. रामकृष्ण दादा. रमेश हाय. अभिजित नकटे नो. अभिजित नटकटे नो. महाराष्ट्रामध्ये कुठून? सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. सुमित शिर्के, मी पण कोकणातला. हां सुमित, तुम्ही कुठल्या आहात नक्की सांगा मला कमेंट करून. महाड रायगड, ओके. छान आहे तिथं पण ना फिरण्यासाठी. यायचं आहे मला पण रायगडला, मी अजून नाही आली आहे, तर येणार नक्की. शिवी क्रिएटिव्ह अँड आर्ट, हाय. प्रीती मेहतर, हाय ताई, कशा आहात तुम्ही? पुण्याला कसं वातावरण आहे नक्की सांगा. सतीश मास्की कुठून? हां, मी कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. भागवत, हॅलो. ओके अमित काका, कसे आहात? परी प्रसाद, परी खुशी चांगली आहे. हो हो दादा, खूप छान आहेत. कपूर ठोके काका, मी माझं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, माझं लाईक करा आणि सबस्क्राईब करा नक्की. आणि मग घराकडले व्हिडिओ पण टाकलं आहे, ते बघा नक्की. कपूर ठोके, बरोबर आहे. कपूर ठोके, खरोखर छान बोललात तुम्ही. प्रत्येकाच्या घरी आई बहीण असतात, त्यामुळे सगळ्यांनी चांगल्याच कमेंट कराव्या. आपण माणसाचे विचार नाही बदलू शकत, त्यामुळे चालतंय, बोलू दे बोलणाऱ्यांना काय ते. तर हो हो दादा, बरोबर सांगितला. कलंक हा शब्द खरोखर चांगला आहे. अनिल दादा, ओके बाय ऑल ऑफ यू दीदी. थँक्यू दादा, बाय बाय. उद्या नक्की भेट द्या माझ्या लाईव्ह चॅनलला. महादेव हाय. गणेश त्यानंतर बीड, ओके तुम्ही बीडचे, व्हेरी गुड. भागवत MH38 हिंगोळी, ओके तुम्ही हिंगोळीचे. किशोर शेंगळे, हाय. दिगनार, हाय. कधीतरी, हो हो कधीतरी सगळेजण फिरायला येऊ, येताना खाऊ घेऊन येऊ, ये पण आठवणीने. नक्की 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 येऊ आम्ही कोकणात. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. सुमित शिर्के, ताई तुमच्याकडे मच्छी जास्त खात असतील ना? हो दादा, आमच्याकडे मच्छी खूप खातात सगळे. मच्छी म्हणजे मंगळवार, शुक्रवार, रविवार हे चिकन आणि मासे, मटण, गावठी कोंबडं ह्यांना खातो आम्ही जास्त करून. भागवत 45, ताई तू हिंगोळीला आली ती का? नाही दादा, मी नाही आली तिकडे, पण येईन नक्की. ओमकार आठवले, भगवत दादा हिंगोलीमध्ये कुठे राहता? मी पण हिंगोलीवरूनच आहे, रिक्षा चालक. बघा दादा, ओमकार आठवले दादा राहतात हिंगोलीमध्ये. तर आता मी इथं ना खीर करायला सुरुवात करते. तर इथं म्हणतात कापूर ठोके, कोकणात पावसाच्या दिवसांमध्ये फिरायला जायला खूप भारी वाटतं. हो हो, पावसामध्ये खूप फिरायला भारी वाटतं इथं. तर हे बघा, तर तुमचं घर समुद्रकिनारी आहे का लांब आहे? म्हणजे
आहे तसं 15 किलोमीटर वगैरे आहे, जास्त नाही लांब आहे. ते बघा मी आता खीर बनवते दादा. हे आहे ड्रायफ्रुट्स घेतले, काजू आणि बदाम, आणि इथं मी तेल घातलंय बघा. तर मी आता ह्याला हे भाजून घेणार आहे. तर प्रभाकर पाटील, आता पाऊस आहे का? पण मी कोकणात नाही राहते, जम्मूला असते, त्यामुळे असं सांगतात की थोडा थोडा पडतोय, मध्ये बंद झाला, थोडासा चालू आहे. तर तसं आहे कोकणात सध्या. तर भागवत दादांनी ताई रिप्लाय दिला नाही अजून. हा, कपूर टोके ताई, मी तुमच्या लाईव्हला नवीन आहे. हा दादा, तुम्ही नवीन आहात. आता माझं हल्ली 2-4 दिवसापासून लाईव्ह चालू झालंय. तुम्ही पाहू शकता, रोज येऊ शकता लाईव्ह 1 वाजता, 1:05 तुम्ही येऊ शकता लाईव्ह. त्यामध्ये असंच मी रेसिपी वगैरे टाकते, तुम्ही रेसिपी पाहू शकता, आणि रेसिपीसोबत आपण गप्पाही मारतो. हे बघा, आता मी हे तर ड्रायफ्रूट्स भाजून घेते खिरीसाठी. हे पहा, आणि दादा माझ्या चॅनलवर नवीन असाल तर रिक्षावाला आहे म्हणून त्यांना वाटलं काय बोलायचं याला. असं काही नसतं दादा, प्रत्येक काम हे मोठं असतं. असं नाही की तुम्ही रिक्षावाले आहात म्हणून छोटं, असं नाही आहे. सर्व कामं हे देवाने दिलेली आपली एक देणगी असते, आणि आपण ते करायला का लाजायचं? जर आपण कष्टाने करतोय ना, तिथं का लाजायचं? आता हे बघा, मी इथं कुकिंग करते ना, मग का लाजायचं? अरे प्रत्येक काम छोटं आणि मोठं नसतं, प्रत्येकाच्या साठी ते म्हणतात ना, देणगी असते दिलेली. असा विचार नाही करायचा की मी रिक्षावाला आहे म्हणून त्यांना असं वाटलं. त्यांना वाटलं काय हे त्यांना माहिती, पण आपण नाही, स्वतः विचार निगेटिव्ह नाही करायचा. आणि निगेटिव्हला आता मी कसं रिमूव्ह करून टाकते, तसं रिमूव्ह करून टाकायचं. बरोबर ना दादा? हा, खीर बनवते तू, पण बोलत नाही खायला या सर्वांनी. मग बनवून झाल्यावर मी नक्की सांगणार ना, खायला या सर्वांनी खीर. हे बघा, भागवत कत्तकली हनुमान मंदिर हिंगोळी. तर ते दादा कत्तकली हनुमान मंदिर इथं राहतात, तुम्हाला सांगतायत. बघा दादा, तुम्ही म्हणत होता मला रिप्लाय नाही दिला, त्यांनी रिप्लाय दिलाय तुम्हाला. म्हणजे कामाच्या याच्यामध्ये नाही पटकन रिप्लाय द्यायला भेटत. देणार सगळे देणार रिप्लाय. सागर चोभे, हाय सागर दादा, आम्ही कोकणातून बोलतोय. ते बघा, ओंकार आठवले, लेट केलं दादा रिप्लाय द्यायला, सॉरी बरं. तेच ना, म्हणजे मिस्टेकने आपल्याला एक गैरसमज होतो, तसं झालंय. ओंकार आठवले, मी रिक्षा तिकडे चालवतो दादा, खटकाळी बायपास, अकोला बायपास, गांधी चौक पासून. ओके. धीरज दादा नमस्ते. ओंकार दादा, बरं खीरकडे पण लक्ष दे, नाही तर खीर करपून जाईल. हे बघा, आता मी या खिरीत दूध टाकलंय, आणि आता ही चांगली ढवळायची, मध्येच बंद केलेलं नाही तर करपून जाईल म्हणून. हे बघा, आता याच्यात दूध टाकलं, ड्रायफ्रूट्स टाकले. तर दादानी विचारलं प्रवास शब्दांचा, आपण कुठल्या धर्माला फॉलो करता?
धर्म असं काही नाही आहे, माणुसकी हाच धर्म आहे. आपण प्रत्येक दिवशी प्रत्येकाशी प्रेमाने वागलं ना तर तोच धर्म आहे. आणि आपल्याकडनं जेवढे जमेल तेवढ्यांना समोरच्याला मदत केली हाच माझा धर्म आहे असं मी मानते. शेवटी ते धर्म वगैरे माणसांनीच बनवलेत, आपण देवाने तर नाही बनवलेत. त्यामुळे इथं धर्माचं बोलू नका कुणी. व्यवस्थित आपण आपलं माणुसकी जपली पाहिजे, बाकी काही नाही. ताई कशाला दाखवली की ओंकार आठवले, सुमित दादा, जस्ट चिल, सलाम वालेकुम, सलाम वालेकुम. आठवले दादा, जस्ट चिल भाई जान, वेलकम टू सलाम. वकुल नकुल लॉक्स, ताई कशा आहात? विसरले का आम्हाला? नाही नाही दादा, तुम्हाला तर कसं विसरणार, माझ्या पहिल्या लाईव्हचे तुम्ही होतात सबस्क्रायबर. गरम जात आहे, बाकी काय नाही, तर गरम होते. रुपेश राठोड, ओम साई राम, रुपेश मुंबई. वा, ओम साई राम. रुपेश दादा तुम्ही मुंबईवरून आहात, छान. सुमित दादा या खीर खायला. आणि मी ना सांगितलेलं या खिरीमध्ये मी एक इंटरेस्टिंग वस्तू घालणार आहे, ती म्हणजे बघा, हे केळीचं पान आहे. हे बघा, हे केळीचं पान आहे आणि ह्या पानाला ना खूप चांगला स्मेल असतो. आणि हळद तर आपल्या शरीरासाठी, घशासाठी खूप छान असते. तर हे बघा, हे असं मी एक पान कापते आणि जय महाराष्ट्र. छान आहे तू काकू, थँक्यू बाळा. ओंकार आठवले, कुठे आहे तुमची कमेंट? वाचली की. हां, हे दादा नाचायला जायच्या जागी खेळायला पण बोलला असता तर अधिक चांगलं असतं. ओके सुमित दादा, खेळायला बोला, नाचायला का बोलता? आम्ही खेळायला जातो, नाचायला थोडीच जातो. जय महाराष्ट्र, छान आहे तू काकू, थँक्यू. नकुलताई काय बोललात ते मला समजतच नाही आहे. एवढं कळते मी मुंबई कांदिवली आलेला आहे. हो, इथं नाही गरबा खेळत कोणी, त्यामुळे मी नाही जात. पण तुम्ही मुंबईमध्ये खूप छान मस्त मजा करत असाल असे मला वाटते. छान छान अशीच मजा करत राहा. ओके, देवी येते. गरबा खेळायला जाता की नाही? मी नाही जात दादा, नकुल दादा. तुमचं लाईव्ह लोकेशन दिसतं आहे लाईव्हमध्ये. हा, माझं लाईव्ह लोकेशन आहे ते ह्याला आहे, पण मी आहे कोकणातली. खीरमध्ये टाकतात ना हे पण. हा, याचा फ्लेवर खूप छान असतो, त्यामुळे मी टाकले. हे बघा बघा, हे खिरीमध्ये टाकलंय. याला ना, या पानांमुळे खिरीला ना एकदम छान टेस्ट येते. ताई नकुल दादा म्हणताय, ताई गरबा खेळायला जाता का? नाही दादा, इथं गरबाच खेळत नाही जात आम्ही. सुमित दादा सॉरी बोलतायत हा, गणेश आठवले दादांना. प्लंबिंग मास्टर पुणे, वेल
नमस्कार. या अशा माणसांना काय करायचं, रिमूव्ह. नको, ताई गुजराती आहे. मी गुजराती नाही आहे. तुम्ही गुजराती आहात का? नकुल दादा तुम्ही गुजराती आहात का? मी गुजराती नाही आहे, मी महाराष्ट्रीयन आहे. ओके नकुल दादा तुम्ही गुजराती आहात. ओके ओके. प्लंबिंग मास्टर पुणे. तुम्हाला जर प्लंबिंगचं काही काम करायचं असेल तर या दादांना नक्की सांगा. स्वारगेटला राहतात. हे विचार ओमकार आठवले विचारतात, नकुल केम छो मजामा? आता हे बघा मी याच्यात साखर टाकते. ओमकार दादा म्हणतात मला एवढंच येतं बरं का गुजराती. आम्हाला तेवढं पण नाही येत गुजराती. हा सागर दादा, वा समजलं दादा. नकुल दादा तुम्ही गुजराती आहात ना, त्यामुळे गरबा खूप छान खेळत असा. मी पण मजेत आहे दादा. ओंकार सुमित बाय ताई. ताई बाय सुमित दादा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करत सुमित दादा. नको पर फुल मराठी येते. आजूबाजूला सगळे महाराष्ट्रीयन आहेत. ओके तुम्ही खूप वर्ष महाराष्ट्रामध्ये राहत असाल त्यामुळे तुम्हाला मराठी येत असेल ना दादा, नकुल दादा. सुमित शिर्के बाय. ओंकार दादा, ओंकार दादा तुम्हाला बाय करताय सुमित दादा. आणि सर्वांनी खीर खायला नक्की या, नाहीतर मग म्हणाल की बोलवलं नाही खीर खायला. सुमित दादा नक्की या खीर खायला आणि उद्या लाईव्हला जॉईन या. हा मी आलो आहे रायगडला. हा सुमित दादा आहे बघा, हे म्हणतायत की नकुल दादा म्हणतायत मी रायगडला आलो आहे. छान छान छान. हाय सोना. कुमार पोहरकर कुठे राहता? आम्ही राहतो महाराष्ट्रामध्ये, कोकणात, पण कामानिमित्त जम्मूमध्ये आहोत आता. कुठून आहे? कोकणातून. म्हणजे अभ्यास म्हणजे काल किती फेस केला आहे तुम्ही? म्हणजे काय मला समजलं नाही काय म्हणताय. सुमित दादा सुमित दादा का बरं जाताय? ताई किती अभ्यास कंप्लीट केला आहे? माझं म्हणजे स्टडी विचारताय मला, मी किती शिकले. आय एम ग्रॅज्युएट बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीमध्ये. आता तुझ्या लाईव्हला नीट प्रॅक्टिस करून येतो. चिकन 1-2 शब्द चुकतात हा ओंकार लगेच पकडतो. बरोबर. बापरे ओंकार दादा नको पकडू बिचाऱ्यांना. हॉटेल मोठे. प्रॉपर कुठून आहात? सिंधुदुर्ग जिल्हा. माझं यूट्यूब चॅनल आहे दादा, जिथं मी कोकणातले आणि कोकणातल्या बाहेरचे पण म्हणजे राज्यातले व्हिडिओज बनवते, टाकते, शॉर्ट टाकते. आपल्या घरातले जे वैयक्तिक सण असतात त्यांचे व्हिडिओ टाकते. तर तुम्ही नक्की भेट द्या माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. मी काही वाईट बोललो, काय शब्द चुकीचा वाटला म्हणून बोललो बरं का. छान छान कमेंट्री चांगली चालू आहे. नको ताई किती परत शिकले आहे? कितीपर्यंत? तेच मी सांगते की
बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी मतलब BMS हे शिकले मी, म्हणजे 12वी नंतर. कपूर ठोके ताई, मला फोन आला होता त्यामुळे मी कमेंट करत नव्हतो. काही नाही दादा, कामाचे सर्वांना फोन येतात त्यामुळे ते अटेंड करायलाच पाहिजे. इट्स ओके. उमेश भाले हाय. सुमित शिर्के, नाचायलाच बोलतात ना आमच्याकडे म्हणून मी तसं बोललो ग ताई. असू दे असू दे, काही नाही होत. सुमित दादा इट्स ओके, चालतंय. आता आपण सगळे सण फ्रेंड फॅमिली बनलोय त्यामुळे चालतंय. आज सुमित दादा तू काय म्हणतात ते नवीन होतास या चॅनलवर, तर त्या ओंकार दादांना थोडंसं वेगळं वाटलं असेल, त्यामुळे उद्या जर तुम्ही दोघेही आलात तर तुम्ही चांगले फ्रेंड बनाल, है ना. सोना सब केलं आहे. ओके, थँक्यू सोना, सो मच थँक्यू. विनायक घाटके ताई नमस्कार. नमस्कार दादा. 28 नंबर लाईक डन. थँक्यू श्याम दादा, श्याम कुलकर्णी दादा, थँक्यू सो मच. तुम्ही मराठी माणसं सर्वांनी एवढा सपोर्ट करताय, माझं चॅनल नक्कीच ग्रोथ होईल असं मला वाटतंय. नकुल व्लॉग्स ताई मुंबईला या कधीतरी. नक्की दादा, मी नक्की येईन. यायचंच आहे मला आता डिसेंबरमध्ये. माझ्या भावाचं लग्न आहे त्यामुळे त्याची शॉपिंग तिथं करायची आहे, त्यामुळे मी तिथंच येणार आहे. यायच्या आधी मी लाईव्ह येईन तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन. उमेश भाळे नमस्कार. आता खीर खाल्ली मी, आता जेवतो मी, जॉबला जायचं आहे मला 3 वाजता. ओके सुमित दादा, जेवा तुम्ही आणि सावकाश जा, काळजी घ्या. उद्या भेटू आपण नक्कीच. प्रवीण मोरे हॅलो ताई. हॅलो हॅलो. नकुल हो हो, आम्ही तुमच्या घरी नक्की येऊ, मी नक्की सांगेन मी येईन तेव्हा. विनायक घाटके नमस्कार ताई. नमस्कार दादा. ओंकार आठवले, वाईट वाटलं असेल तर दादा तुम्हाला तर सॉरी. माझा उद्देश तुमच्या भावना दुखवायचा नव्हता, फक्त चुकीला सुधारण्याचा प्रयत्न करत होतो. असं दे दादा, चालते. शुभ आहे. कुठे राहतात आम्ही ताई? मी सध्या जम्मूला राहते, पण मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कराटोले एकच शब्द नाचायच्या जागी खेळायला हा आहे ताई तो शब्द. असू दे दादा, ते पण दादा मस्करी करताय, तुम्ही पण मस्करीमध्ये घ्या. ओंकार दादा चिल. विनायक घाटगे लाईक केला आहे ताई. नमस्कार दादा, थँक्यू विनायक दादा. लाईक केला, सबस्क्राईब पण करा, त्यामुळे तुम्हाला मी जर उद्या लाईव्ह आली तर तुम्हाला नोटिफिकेशन नक्की येईल त्याचं. रागनाथ कुराणे हाय. रागनाथ कुराणे दादा. नकुल बॉक्स आमच्या घरी पण या प्लीज. हो दादा, मी नक्की येईन. जेव्हा मी डिसेंबरमध्ये येईन ना तेव्हा लाईव्हच्या आधी मी तुम्हाला नक्की सांगेन की तुमच्या ब्लॉगमध्ये येऊन की मी येणार आहे, मग आपण नक्कीच तुमच्या घरी भेटू. हो हो दादा, मी नक्की येईन. नकुल दादा, मी नक्की येईन तुमच्या घरी, तुमच्या सगळ्या फॅमिलीला भेटायला आवडेल मला. विनायक घाटके ताई, महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे, तुमचं चॅनल लवकर मोठं होईल, काळजी करू नका. थँक्यू विनायक दादा, थँक्यू सो मच, थँक्यू. तुम्ही मला महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे म्हणून असं सांगताय. महालक्ष्मीची कृपा असेल तर नक्की माझं चॅनल मॉनिटाईज होईल, पुढे जाईल. तर तुमच्यासारख्या माणसांचीच गरज आहे. डिमोटिवेट करायला खूप माणसं येतात, पण जर चांगलं बोलायला माणसं खूप कमी येतात तुमच्यासारखी. इथं मला खूप म्हणजे मग लाईव्ह चालू केल्यापासून वाईट पण माणसं भेटत आहेत, चांगली पण माणसं भेटत आहेत. चांगल्या माणसांचं मला आठवतंय, वाईट माणसांचं काय आठवतच नाही बघा. नकुल दादा, मी नक्की येणार आहे.
हाँ मेरे पीछे राधा और कृष्ण की प्रेम है. स्वप्नील होनसांगडे, हॅलो ताई, हॅलो दादा, स्वप्नील दादा हॅलो. सुमित शिर्के, माझा वेलकम नाही केला आज, पहिल्यांदा आलो होतो तुझ्या लाईव्हला. सुमित दादा, वेलकम टू माय चॅनल कोकणची माणसं साधी भोळी. तुझं माझ्या या लाईव्ह चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. असाच तू माझ्या लाईव्हला येत राहा, सपोर्ट करत राहा आणि लाईक करत राहा माझ्या चॅनलला. सुमित दादा थँक्यू. कुठून आहेस ताई? स्वप्नील होनसांगडे, मी कोकणातून, महाराष्ट्रामध्ये कोकणातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे. ओंकार आठवले, शब्द नाही पकडत दादा, चूक सुधारण्याचा प्रयत्न करतो, कारण बहिणीला वाईट बोललेलं मला खपत नाही, तर मला 2 बहिणी आहेत. ओके असू दे. थँक्यू ओंकार दादा, थँक्यू ओंकार दादा. ओंकार दादा एक सांगते, त्यांचं असं आपल्याकडे गरबा खेळायला म्हणतात, कोण म्हणतात नाचायला, असा शब्दांचा फरक असतो. त्यांचं असं सुमित दादाचं असं काही म्हणणं नव्हतं की म्हणजे वेगळा असा अर्थ नव्हता, त्यामुळे तू सोडून दे. थँक्यू ओंकार दादा. तुमचे मिस्टर कसे आहेत? बरे आहेत माझे मिस्टर, जॉबला गेलेत. ओंकार आडे, तुम्ही वाईट बोलला नाही, पण तुमची चूक सुधारण्याचा प्रयत्न केला. वाईट वाटलं असेल तर परत एकदा सॉरी. मी पण व्लॉग बनवतो, चेक करा नकुल व्लॉग्स. उद्या सांगा कशा आहेत व्लॉग माझे. हो हो दादा, तुम्ही मला कमेंट केलेली ना, मी तुमचे 1-2 ब्लॉग बघितले, मी बघते परत जाऊन. हो नकुल दादा, मी नक्की जाऊन उद्या आता बघते. जोईल, हाय, मी पण व्लॉग बनवतो, चेक करा. हो हो मी नक्की करते. कपूर ठोके, ताई हळूहळू तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील, लहान भावाचा आशीर्वाद आहे तुम्हाला. कपूर दादा थँक्यू, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच, की सर्वांचे आशीर्वाद आहेत. आपल्या महाराष्ट्राची ताई पुढे जात असेल तर आम्ही तुमच्या सगळे सोबत आहो, काळजी करू नका. प्रवीण मोरे, थँक्यू प्रवीण दादा. खरंच मला खूप छान वाटते की मराठी माणसं अशी पण आहेत, आणि मराठी माणसं काय सांगू कशी आहेत ती, तर बरं वाटते की डिमोटिवेट करायला तर सगळीच असतं, पण मोटिवेट करायला खूप कमी माणसं येतात, ती तुमच्यासारखी सर्वांसारखी. थँक्यू सो मच. आणि नकुल दादा मी नक्की सांगते उद्या, म्हणजे सांगा. हो हो उद्या नक्की सांगते तुम्ही कसं हे करतात ते व्लॉग, तुमचे कसे आहेत ते मला खूप आवडतील पाहायला. हां काय बोलतोय सुमित? पाणी, पहिलं पाणी पी, दमली असशील ना बोलून बोलून, किती बोलतेस फास्ट फास्ट. नक्की पाणी पिते बाबा, आठवण केलीस तू. हां हां दादा, सुमित दादा पाणी पिलं. हां चला आता मी पटापटा सर्वांचे कमेंट वाचते आणि आता हा लाईव्ह मी तर संपवते. नकुल दादा मी आता लाईव्ह संपवते. विनायक घाटके, जे चांगले आहे ते वेचून घेत आहे आणि जे वाईट आहे ते इग्नोर करा. बरोबर बोललात विनायक दादा, असंच करायचं असतं. आता बघा आपण तांदूळ निवडतो जेवायला, त्यातलं आहे ते बाहेर फेकून द्यायचं, जे चांगलं आहे ते खायचं ना. मग असंच असतं जीवनात पण, तेच लागू होतं की जे चांगलं आहे ते वेचून घ्या, जे वाईट नाही आहे ते बाहेर फेकायचं. नो, इथं नाही ठेवायचं. नाहीतर आपण, आपल्याला इथं जायचं आणि आपण इथं इथं वाईट भरलंय, मग आपण ते बाहेर साडल्याशिवाय आपण वरतीपर्यंत जाऊ शकत नाही. हेच तर जीवनाचं खरं सत्य आहे. नाहीतर आपण ते असं होतंय म्हणून आपण डिमोटिवेट होऊन शांत बसलं तर कसं चालेल, है ना. विनायक दादा खूप छान बोललात तुम्ही, मला खूप आवडलं.
आणि तुमच्यासारखी माणसं जर माझ्या लाईव्हमध्ये आली ना तर खरंच मला खूप आनंद होईल. सुनीता जानकीवाड, खीरचा स्मेल माझ्या घरी येत आहे. अरे बाप रे, काय सांगताय. थँक्यू थँक्यू. पाठवून देऊ का खीर सुनीता ताई आणि सुमिता ताई? बघ माझी खीर बनली आहे. आता त्याच्यात एकच स्टेप आहे. मला पातळ खीर आवडते त्यामुळे मी पातळ बनवली आहे. आता यात घालायचं मी कुटून ठेवलेली वेलची पावडर, ती यात टाकते. कपूर ठोके ताई, आम्ही सगळे भाऊ तुमच्या पाठीमागे आहोत. थँक्यू कपूर दादा, खरंच खूप थँक्यू आणि धन्यवाद असं बोलल्याबद्दल. एवढं बोलून पण किती धीर येतो माणसाला खरंच. गुजराती माणसं पण आहे सपोर्ट